ओके, काही हरकत नाही. नाही झाली त्यांची ओळख, त्यांची आता ओळख होईल. आज 3 जानेवारी निमित्त आणि तुमचं वार्षिक स्नेहसंमेलन, बरोबर आहे ना, स्नेहमिलन स्नेहसंमेलन, त्या निमित्ताने आज आपण इथे कार्यक्रमाचं शासकीय मुलींचे वसतिगृह समाज कल्याणच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि काल गुलवडे मॅडमने मला इथे बोलवलं, त्याबद्दल सर्वप्रथम समाज कल्याण विभागाचे मी मनपूर्वक आभार मानते. नेहमीच समाज कल्याणच्या प्रत्येक कार्यक्रमासाठी, मग ते मुलांचं वसतिगृह असो, मुलींचं वसतिगृह असो, तुमची शाळा असो, कुठल्याही गोष्टींसाठी नेहमी तुमच्या कार्यक्रमांना मी आजपर्यंत येत असते. आज विशेषतः सावित्रीबाई फुले जयंती या निमित्ताने माझी सहकारी, माझी मैत्रीण अश्विनी दन्नावत, तसेच गुलवडे मॅडम, कारमपुरी मॅडम, शेख मैजबी ही माझ्या मुलीसारखी आहे, मुलगीच आहे आमची, ती आमच्या घरातली, कांबळे मॅडम आणि इथे उपस्थित सर्व महिला वर्ग आणि सर्व माझे बांधव जे या कार्यक्रमाला आहेत. सावित्रीबाई म्हटलं की सगळ्यात आधी आपल्याला आठवते ते म्हणजे महिला सक्षमीकरण. सावित्रीबाई म्हटलं की आपल्याला आठवतं हातामध्ये आपल्या पेन आणि वही. सावित्रीबाई म्हटलं की आपल्याला आठवतं रस्त्याने जाणारी सावित्रीबाई आणि तिच्या अंगावर शेण आणि घाण टाकणारे लोक. म्हणजेच काय तर सावित्रीबाई म्हणजे मूर्तिमंत स्त्री, जी आज तुमच्या आणि आमच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये तर आहेच, आमच्या डोक्यामध्ये सुद्धा आहे आणि आमच्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे. मुलींनो, थोडा वेळ जर आपण विचार केला की सावित्रीबाई नसत्या तर, जसं आपण म्हणतो की पाणी नसतं तर काय झालं असतं, पाणी नसतं तर आपलं अस्तित्व राहिलं असतं का? नाही. तसंच सावित्रीबाई नसत्या तर आज आपलं अस्तित्व राहिलं नसतं. का राहिलं नसतं? कारण मनुवाद्यांनी पुरातन काळामध्ये स्त्रियांना पायाची जोड म्हणजे चपलांच्या जागी बायकांचं अस्तित्व आहे आणि ते असलंच पाहिजे असं मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला काही रिस्पेक्ट आहे का? मग नाही. चपलाला आपण रिस्पेक्ट देतो का? कितीही भारीची चप्पल आणली आपण देवाऱ्यामध्ये ठेवतो का? कपाटामध्ये ठेवतो का? साडीच्या ड्रेसच्या बाजूला